हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत बोंबलाच्या डोक्यांची चटणी। हे जर डोक्याचा भाग आपण काढून टाकतो ना, तो वाया नाही घालवायचा, त्याची पण चटणी बनते आणि खूप छान बनते। त्यामुळे मी तुम्हाला दाखवते कसं। हे पहा, हा डोक्याचा जो भाग आहे तो असा कट करायचा आहे आणि शेपूट पण घ्यायची आहे। मग हे जे बोंबील आहेत हे तुम्ही भाजीला वगैरे किंवा कालवणाला वापरू शकता। आणि हे जे डोके आहेत ना, हे फेकून देतात बरेच लोक, पण ह्याची छान चटणी होते। तर चटणी करूया। हे पहा, इथे मी सगळे डोके असे कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की याची चटणी कशी करायची आहे। हे पहा, कैचीच्या साहाय्याने कापा, म्हणजे सुरीने काय होतं, बराच वेळ काटे बोंबलाचे हाताला लागू शकतात, त्यामुळं कैचीचा वापर करायचा आहे। आणि पेपर घ्यायचा आहे, म्हणजे इकडे तिकडे काटे सांडत नाहीत। तर इथे बघा, मी बोंबलाच्या चटणीसाठी इथे जे डोक्यांची आपण चटणी करणार आहे ना, त्यासाठी इथे तवा ठेवलेला आहे आणि एकदम मंद आचेवर आपल्याला ही डोकी छान अशी भाजून घ्यायची आहेत। करपून द्यायची नाही आहेत, मंद गॅसवर भाजायची आहेत। हे पहा, आता आपण ना 5 ते 7 मिनटं आहे ना, हे बोंबील जे आहेत ना मंद गॅसवर भाजलेले आहेत। त्यामुळे काय होतं नाही, बोंबलाचं डोकं आहे ना असं कुरकुरीत होतं आणि छान असं वाटलं जातं। त्यामुळे एकदम असं दाबून दाबून तुम्हाला कोरडेच भाजायचे आहेत, एकदम मंद गॅसवर। हे पहा, पण करपवायचे नाही अजिबात, एकदम लो फ्लेम ठेवायची आहे गॅसची। मी भाजून घ्यायचे। आता आपले हे बोंबील आहे ना, छान असे डोके भाजून झालेत बोंबलाचे। असं प्रेस करूनच ह्याला भाजायचे, त्यामुळे व्यवस्थित भाजले जातात, नाही तर कुठं भाजले जातील कुठं नाही। आता आपण हे काढून घ्यायचे आहेत एका ताटात। हे पहा, आपण बोंबलाचे डोके छान भाजून घेतलेले। आता हे भाजलेले डोके घ्यायचे आहेत। लाल तिखट मिरच्या आहेत ह्या, तर ह्या 6 ते 7 घ्यायच्या आहेत। लसणाचे कांडे घ्यायचे आहेत 6 ते 7। ही सुकीच मिरची वापरायची आहे, वेगळी टेस्ट येते। आणि ही तिखट मिरची आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही किती तिखट खाता तशी घ्या। आता हे सगळं एकत्र करून आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकून। हे पहा, मी पहिले मिरची आणि लसूण फिरवून घेतल्या मिक्सरमध्ये आणि त्याच्यातच मी बोंबलाची डोकी ॲड केली आहेत। आता आपण ही सुद्धा वाटून घ्यायची आहे। हे पहा, इथे मी पाणी टाकून बोंबलाची डोकी, मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं आहे। तर आता आपण ही चटणी तेलावरती परतून घ्यायची आहे। हे पहा, आता मी ही चटणी टाकून घेते। मी 1 चमचा तेल टाकले तव्यामध्ये आणि त्या तेलावरती आता ही सगळं भांड्यातली चटणी मी टाकून घेतली। ही आता आपण छान अशी मस्त भाजून घ्यायची आहे ही चटणी मंद गॅसवर। मीठ टाकायचं आहे चवीनुसार। आता ही चटणी छान अशी आपण मीठ मिक्स करून छान अशी भाजून घ्यायची आहे, तेलावरती व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे। हे पहा, चटणी आता इतपत घट्ट केलेली आहे मी, हे पाणी पूर्ण आटवलेलं आहे चटणीतलं। आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून ही चटणी काढून घ्यायची। मी तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स, आपली मस्त गरमागरम अशी बोंबलाची डोक्यांची लाल चटणी तयार आहे। दिसते ना टेस्टी टेस्टी, यमी यमी। तर ही चटणी तुम्ही बनवून पहा। रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा। रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा।